कृष्णा आयचे आमगेल सुबोधिनी क्लासाचे स्पीकर जावन आमगेल उट्टासाचे पूर्ण प्रेममयी गोपी डीडी माताजी हंगेले कार्मिक नेम पूजा जाधव आनी उडपी तुकून अशे हन्यत दुबई अंत आसाचे करेंटली सत्य गोपेश्वर प्रभुजी हंगेल धर्मपत्नी हानी हंके एक धूव असे त्रिशा म्हणून आणि जयपताक स्वामी महाराज शिष्य हंगेल सेवे मळरी भगवत पुराण कोंकणींतू भजनामृत क्लास कथामृत आणि अँकरिंग कोऑर्डिनेशन जावन ट्रान्स्क्रिप्शन करून आणि क्लासेस बी घेतलेले असायचे आणि त्यांचे दुबयांत आशिल्ले सेवेंतू स्थळीय सेवे तांणी करिल्लो आसा आमी भागवत पुराण कोंकणी समाजातून स्वागत करता आयची क्लास आणि चंदकोन कन दिवका हांव मागून घेता जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्ण. थँक्यू माताजी. म्हाका हे भागवत टीम आणि सगळे आयले डिवोटीज ती म्हाका हे अवकाश करून दिलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेअर आता स्क्रीन शेअर करता. सो आजचे सेशनांत मी हे चॅप्टर ऍक्च्युली अर्जुन ऍक्सेप्ट्स लॉर्ड कृष्णा सुप्रीम पोझिशन हे चॅप्टर नाव आणि हे चॅप्टरांत असणे स्टार्टिंग असणे हे कोणी अर्जुनन क्वेश्चन्स विचारले होते. प्रकृती कोण, पुरुष कोण, मग क्षेत्र कोण, क्षेत्रज्ञ कोण आणि ज्ञानम कोण आणि ज्ञान कसले ह्याचे हे क्वेश्चन फर्स्ट क्वेश्चन असणे अर्जुन असणे अर्जुनाक असणे कृष्णा हांगा आन्सर देत आसा. ऍक्च्युली 7 श्लोकांत हे फर्स्ट क्वेश्चन अर्थकन सांगता. आता समराइज हे 7 श्लोकांत कस चलता आसा म्हण आमी अर्थकन घेवका म्हळ्यार 7 म्हळ्यार एक टेक अवे नसता कस चलता आसा म्हण गुरचत पळय तशें तांकां म्हळ्यार न्ही हांगा हे कृष्ण हातून असणे प्रकृती बगे सांगता पुरुष बगे सांगता आणि ताचे इंट्रॅक्शन हे दोन प्रकृती आणि पुरुषाले इंट्रॅक्शन हे भौतिक जगतान हे तांगेले युनियन म्हणे युनियनाची कशी एक बद्ध जीव जालेले असणे तागेले इच्छे तागेले इच्छे कसले हे भौतिक जगताक कसले कंट्रोल करणं ते जगताक असणे ते जगतांचे आनंद अनुभव करचे तागेले इच्छे उरता. जाल्यार असणे फॅक्च्युअली कसले आसा ऍक्च्युअली कोण आसा सुप्रीम लॉ कृष्ण आसा तोच सुप्रीम एन्जॉयर आसा आणि कंट्रोलर आसा. आमी एन्जॉयर न्ही आमी सर्वंट्स ते हे आणि हे अर्थ करून घेतल्यार हे कम्प्लीट अर्थ करून घेतल्यार आमी मोक्षा खातीर एक दारी एक फर्स्ट स्टेप म्हणत आमी कर मुखाराचे म्हण हे 7 श्लोकांत आमी अर्थ करून घेवया. 13.20 भगवद्गीता 13. प्रकृतिं पुरुषं चैव विद्या अनादि उभावपि विक्रांश्च गुणश्चैव विधि प्रकृति संभवान्. Material nature and the living entity should be understood to be beginningless. Their transformation and the modes of matter are product of material nature. So hanga हे श्लोकांत असणे हांगा श्लोकांत सांगता प्रभू कृष्ण सांगता की जो प्रकृती आसा आणि हे जीवात्मा आसता त्याका ते इटर्नल जो बिगिनिंग ताका कसले ताका स्टार्टिंग पॉइंट ना ते कनकी युगाचे मतलब तांगेले स्टार्टिंग पॉइंट जशी एक बर्थ जाता डेथ जाता तशी बर्थ डेथ ना ते आसा युगाचे आसता तशी कृष्ण आसता तशी युगाचे हे प्रकृती आणि
जीवात्मा असा म्हण सांगत असा त्याची मिश्रणात हे मॅटेरियल नेचर चलत असा आणि मोड्स ऑफ मॅटर त्याच्या निमती हे भौतिक जगत चे बघे सांगत असतात कृष्ण. सो ते डिटेल एक्सप्लेन करत असतात प्रभुपाद प्रभुपाद सांगत असतात की शिला प्रभुपाद सांगतात की आम्ही कसले बॉडी हे कसले हे बॉडी हे आमगे जे भौतिक बॉडी असणे ताका क्षेत्र म्हणून एक्सप्लेन करता. फील्ड हे क्षेत्राकच न्ही दोन लोकांक ह्या क्षेत्रा बघी होत असा. कशी एक किंग असा आणि ताका तागेले एक किंग असा आणि एक नॉर्मल सिटीजन असा. सिटीजनाक कस करतो एक सिटीजनाक एक जो एक प्रजाक तागेले एक घरा बघी गोत जो तागेले कितला आस्ती आसा तितले तगोत उरता. जाल्यार एक राजा कसने तागेल आस्ती आणि तागेल राज्याचे सोड तागेल सगळे प्रजा राज्याचे बघी कस काय चलता कस तशीच हांगा एक आम्ही एक लिव्हिंग एंटिटीज म्हळ्यार एक हे बॉडी आमगे जे बॉडी आसा न्ही तेका आम्ही एक एम्बॉडीड कसं म्हणत तुका ते क्षेत्र म्हण समजता ताका दोन क्षेत्रज्ञ असत. दोन लोक ताका ताचे बघ कोण फर्स्ट पुरुष कोण आम्ही लिव्हिंग एंटिटी इंडिव्हिज्युअल सोल आम्ही असतात ना ती फर्स्ट पुरुष आणि नेक्स्ट सेकंड पुरुष अनेक पुरुष ते कोण असा सुपर सोल जो परमात्मा म्हणत ते हे दोघू लोक असतात हे क्षेत्रा बघे नॉलेज घेऊन येतात. हे मटेरियल हे प्रकृती आणि हे लिव्हिंग एंटिटी बघे ह्याचे बघे कसली सिमिलरिटी कसला असा. सिमिलरिटी की आम्ही मटेरियल जो नेचर आहे प्रकृती कसं ते वरी इटर्नल असा आणि लिव्हिंग एंटिटी जो जीवात्मा ते वरी इटर्नल शाश्वत ते तांका अंत ना जो बिगिनिंग ना तसले ते दोघ लोक कसले हे पावस जाल्यार डिफरन्स कसं म्हणत आम्ही मटेरियल नेचर म्हणतात आम्ही टेम्पररी असा जाल्यार कसं जाता मॅनिफेस्ट जाता सृष्टी ताचे निर्माण जाता ताचे ध्वंस जाता निर्माण जाता ध्वंस जाता. सो तशी मटेरियल नेचर चलता होता. जाल्यार स्पिरिच्युअल नेचर कसं जाता ताचे सॉरी लिव्हिंग एंटिटीज असणे तांकां आमगेले आम्ही इटर्नल आसात. आम्ही शरीरान वतात भायर येतात जाल्यार आम्ही इटर्नल सुपिरियर आम्ही कृष्णाल उच्च जाल्लेल्या एनर्जी जो उत्तम एनर्जी म्हणत आम्ही मटेरियल एनर्जी कंपेअर करला म्हळ्यार मटेरियल नेचर कंपेअर करला आम्ही वरचे सृष्टीचे म्हणजे सांगून कृष्णा सांगतात सिमिलरिटी आमगे इटर्नल. प्रभुपाद सांगतात की आम्ही इटर्नल असतात दोनों इटर्नल असतात. डिफरन्स कसला आम्ही दोघ लोकांना मटेरियल नेचर असणे पदे कॉन्स्टंट ट्रान्सफॉर्मेशन पदे ते चेंज करता होतं. आमगे स्पिरिच्युअल आम्ही जीवात्मा नसणे ते सच्चिदानंद त्याचे नेचर सच्चिदानंद ते चेंज जाना ते हे कसे कृष्णा सच्चिदानंद रूप असते तशीच असणे आम्ही कृष्णालेच अंश लिहिलाय कसं आम्ही आमगे नेचर चेंज जाणं. प्रकृती जे असणे ते प्रकृती आणि जीवात्मा दोन सरल तंगेल काल विधी तंगेल सरल तशी एक टाइम तशी महाविष्णू नतून वचून वापस वचून महाविष्णूले ब्रेतांत भितरचे बाहेर येऊन महाविष्णूले भितर वचून वापस वचून पावतात. ते ह्याचे अर्थ काय की जे प्रकृती असणे ते कसले हे जगतांत मॅनिफेस्ट होचे एक रिझन असा. कृष्णाले महत्वाचे बाहेर पड एक रिझन. जाल्यार आम्ही लिव्हिंग एंटिटी जो जीवात्मा आम्ही कसे आयलेले उरता आम्ही कसल्या कायले उरता एव्हरी टाइम आमकां मॅनिफेस्टेशन आमकां बॉडी म्हणल्यार कसल्याक आम्ही आमगेले स्पिरिच्युअल जगताक जो आध्यात्मिक जगताक वापस वच्चे की एव्हरी टाइम एक चान्स मेळता. आम्ही हे जग इथं सगळे आमकां जाले की आम्ही जीवात्मा आणि प्रकृती असणे हे मिश्रण जीवात्मा हे भौतिक जगतान कसले केलं असले तसल्याक म्हळ्यारच न्ही वन ऑफ द स्ट्रॉंगेस्ट रिझन कसं म्हणतात सांगतात की रिबेलियस नेचर डिसोबिडियंट आम्ही डिसोबिडियंट असतात. आमकां सांगलेलं कृष्णान कर म्हण आम्ही ते करना जो आम्ही एन्जॉय कर म्हण आसात जो आम्ही ते चोलडात ऐकनात ते सांग चोलडाक आम्ही कसं तरी सांगला कर म्हण ते करनात.
ते रिझन निमती आम्ही हे जगताचे मेटेरियल आणि स्पिरिच्युअल वर्डाचे जगतांत हे येऊन राबला, हे मेटेरियल वर्डांत येऊन फसला आम्ही. आता आम्ही श्रील प्रभुपाद सांगतात की हे आम्ही हे डिस्कशन करची आणि विंगड आचार्यान विंगड रिझन सांगला हे. आणि श्रील प्रभुपाद सांगतात आम्ही हे जर आम्ही चड ड्वेल करणे आती बाईन ते पडलं, मी बाईन पडलं तशी हांव कसल्याक पडले म्हण योजना करता राबनात आम्ही कशी भायर पडेत म्हण योजना करतात. कसल्याक पडले आम कृष्णा कसे आम्ही हे मेटेरियल कशी पडले म्हण कृष्णाक वचसा कसल्याक आणि केन्ना पडले ते बरी गोचस कृष्णाक जाल्यार असणे आम्ही कशी भायर पडचे ते कृष्णा हांग सांगतात. What does Lord focus on this in the scripture? हातून तसनी हे कृष्णा शिला प्रभुपाद सांगतात की आम्ही जो हे भौतिक जगतांत असणे फसला नाही ह्याच्या निमित्त आम्ही मस्त स्ट्रगल्स एंड एक्सपिरियन्स करतात. हे अटॅचमेंट आम्हाला एक अटॅचमेंट असं भौतिक जगतात ते त्याच्या निमित्त असणे आम्ही हे मस्त नोवू सगळे अनबॉक्स उरतात. स्पिरिट सोल असणे केन्ना स्पिरिट सोल असणे ऍक्च्युअली अटॅच जालना जाल्यार असणे कसले नोवू जो हे ना जाल्यार ट्रान्सफॉर्मेशन हे सगळे आमचं शरीर होड जाता आम्ही म्हातार जाता ते सगळे ट्रान्सफॉर्मेशन कसल्याक आम्ही एक भौतिक जगतांचे बरो आम्ही अटॅच्ड असतात आणि हे 3 गुणांत असणे हे चलता उरतात ते गुणाचे मिश्रण हे भौतिक जगतांत आसा ताजे निमती असणे आमकां हे सगळे आम्ही अनुभव करतात जाल्यार ऍज अ स्पिरिट सोल आज म्हळ्यार आम्ही आध्यात्मिक जाऊन आमकां हे ऍक्च्युअली हे सगळे अनुभव म्हणना. नेक्स्ट श्लोकांत आमी कार्याकारणे कर्तव्ये हेतु प्रकृतिरुच्यते पुरुष सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. Nature is said to be the cause of all material causes and effects, whereas the living entity is the cause of the various sufferings and enjoyment in this world. So आम्ही हे अर्थ घेऊ की आम्ही 8.4 मिलियन स्पीसीस आमगेले ऑप्शन्स असतात आणि कशी आणि हे कसल्याक ऑप्शन्स असतात आमगेले की कसल्याक आमकां एक सेन्शुअल प्लेजर जो आम्ही हे शरीरात आयलेले प्लेजर घेवचे लॉर्डशिप करचे जो प्लेजर घेवचे आमकां खूप सगळे इच्छे आसा ते सगळे अनुभव का म्हण आम्ही हे 84 लाख स्पीसीसा भितर आम्ही योनींत आम्ही गुंत आसात. आता आमकां दिसता की मनुष्य शरीरान मस्त सुख प्राप्त करेत म्हण तशी पुढची देवता शरीरांत आणि उच्चतर सुख प्राप्त करेत आणि राक्षस सरळ एक तमसिक जाव देवता किंत चड सुख प्राप्त करेत एक तांगेल अनुभव आम्ही कसले प्राप्त करतात त्याचे 1000 गुण ते सुखात ती लोक अनुभवतात. इन द सेन्स प्लेजर कशी कसं आमगेल्या प्लेजराक एक अगर मेजरमेंट असल्यार आमगेल प्लेजर 10 म्हळ्यार तांगेल प्लेजर 100 उरता तशी तितली प्लेजर डिफरन्सांस आम्ही अनुभव करेत. कन्क्लूजन हाचे कसले अर्थ मेटेरियल हॅपीनेस आणि डिस्ट्रेस न्ही सोल मेटेरियल म्हळ्यार भौतिक सुख आणि दुःख असणे हे शरीरा निमती येवचे ना की आमगेल्या मनुष्या निमती येवचे नाही. हे शरीराक कसले आमकां कशी आम्ही गाडी परचेस करचे गेले बरे गाडी घेतल्यार बरे फीचर्स उरता वायट म्हणजे थोडेशे आमगेले कमी पयशे असल्यार आम्ही कमी हेजेची गाडी घेतात त्यान आमकां कमी फीचर्स मेळतात. तशी आम्ही हे अर्थ घेऊ की बरे लायफान असणे आम्ही बरे शरीर मेळ्यार असणे आमकां आम्ही बरे उच्च दर्जाचे हे उरतात अशी म्हण हे कन्क्लुजन करता की आम्ही ऍज अ ड्रायव्हर आम्ही सुख और दुःख प्रदान करणार आम्ही असत न्ही इटर्नल असतात आम्ही कृष्णाले सच्चिदानंद असलेल्या आमकां हे आम्ही अर्थ घेऊ की मक्का आणि हे प्रकृती मिश्रण निमत्या हे सगळे अनुभव आसा ना की मागे निमती हे सुख और दुःख येत आसा म्हण हे आम्ही हे अर्थ घेऊ. नेक्स्ट आम्ही हे अर्थ घेऊ की आम्ही हे शरीर घेतो आम्ही हे शरीर कसला घेवचे फर्स्ट ऑफ ऑल आम्ही हे शरीर कसला घेवचे शरीर कसला घेऊ एक वन ऑफ द स्ट्रॉंगेस्ट रिझन की आमकां हे जगतात हे भौतिक जगतार आपणाला अधिकार दाखवचे आसा आम्ही कृष्णा कडेच्यान भायर पडलेले हे
रिबिलियस नेचर नेमती जो कृष्णाकडेच्यान आमी भायर पडलेले हे सांगू दाखोवचे की आमी न्हू लॉर्ड करचे जाता जो आमी न्हू कृष्ण म्हळ्यार अधिपती जावन दाखोवचे आसा म्हण हे एक घमंडा जो डिसोबिडियन्सा निमती आमी हांगा आयल्या आसा आमी येवन पडला सो अकॉर्डिंग आमगे हे जे भौतिक जगत आस न्ही हे स्ट्रगल्स आसा मस्त स्ट्रगल्स आसा जाल्यार आस न्ही हे एक एज अ रेसिडेंट हांव एक कशी ड्रायव्हराक एक कार दिता तशी एक रेसिडेंटाक न्ही एक रेसिडेंट क्वार्टर्स दिता रेसिडेंटल क्वार्टर्स दिता सो विंगड शरीर आमी वचणे करचे कित्याक विंगड एक रेसिडेंटल क्वार्टर्स म्हण सांगत आमी हे जगतान सगळे लोक स्ट्रगल करतात विंगड शरीर घेवचे ताजे विंगड शरीरान निमते विंगड सेन्स ग्रेटिफिकेशन जो आमगेले ते चड एन्जॉय करचे जे चाव उरत न्ही ते सगळे ग्रॅटिफाय जावचे कसले आमी विंगड शरीर घेतात आमकां हे शरीर कशे निमते मेळटा आमगेले एक कर्म उरता आनी आमगेले इच्छे उरता कसे आमी एक कार घेवचे गेल्यार दुकान आमगेले पैसे उरता आनी आमगेली इच्छे उरता असले कार जेवका आनी हे इतले पयशान जेवका कित्याक आमगे उरचे तितले पैसे उरता तशीच न्ही हांगा आमगेले पास्ट डिझायर आमगेले इच्छे उरता मागेले हे तितले कर्म आसा हेजे आज हे जन्मांत हांव कितले कर्म एक्युमुलेट करनासतना हांव नेक्स्ट जन्माक न्ही हांवें कसले शरीरा खातीर हे जन्माचे शरीर हे जन्माचे प्रयत्ना निमते नेक्स्ट जन्माचे शरीर हांव एक्चुअली डिझायन करता आसा आनी मागेल डिझायर मागेल कशी मागेल कंच चाव म्हळ्यार कंचे ग्रॅटिफिकेशन इम्पॉर्टंट आसता ताजे प्रकार आमकां मेळटा एक शरीर मेळटा आमी हे अर्थ घेवं की एक पण आमी मरले न्ही आमकां मरले तेन्ना आमकां 84 लाख स्पीसीस मिलियन स्पीसीसाचे गर्भ आमगे समान आमी वेट करता आसा कंच गर्भांत आमी वतात आमकां गोतना सगळे आमी वेट करता आमगेले कर्म आनी आमगेले इच्छे निमते आमी कंच शरीरान वताना आमकां गोतना सो आशिल्ले टायमार आमी हे अर्थ घेवं की हे सगळे शरीरान खंयच्याय शरीरांत आमी गेला वरी मुकुंद उपनिषदान श्रील प्रभुपादान एक्सप्लेन करला की सुपर सोल जो परमात्मा जावन आशिल्लो जे सोल आस न्ही परमात्मा आमगे सगळे शरीरांत आमगे बरोबर वता आनी आमगे शरीर सगळे शरीरांत वचून आसने आमकां आमगे बरोबर एज अ फ्रेंड सगळे शरीरांत आमगे बरोबर राबता इतले सगळे आमी रेबिलियस नेचर दाखयतात विंगड शरीर घेतात आनी विंगड डिझायर्स जावन घेतात तागे कडेच्यान दूर येवचे सगळे दारी पळोवंक घेतात मागीर आमगेले भौतिक कर्म सगळे आमी करनासतना विंगड शरीर प्राप्त करचे आमी मेरिट्स जावन घेतात डिमेरिट्स जावन घेतात ते सगळे करल्या वरी इतले सगळे आमी रेबिलियस नेचर दाखयल्या वरी कृष्ण इतले परमात्मा आमगेले इतले मुकुंदाय मुंडुकाय परिशदांत सांगला की आमगेले शरीर आमी कृष्णा परमात्मा जावन सगळे शरीर आमी नरकाक वचू स्वर्गाक वचू खंयच्याय शरीराक वचू आमगे बरोबर परमात्मा म्हणून आमगे बरोबर गायड करचे एवरी टाइम रेडी उरता पुरुषा प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोष्य सत् असत् योनि जन्मसु. The living entity in material nature thus follows the ways of life, enjoying the three modes of nature. This is due to his association with that material nature. Thus he meets with good and evil among various species. So श्रील प्रभुपादांनी हे वर्सा बगे सांगताना असे सांगतात की आम्ही हे ट्रान्समायग्रेशन आम्ही एक शरीर सोडून विंगड शरीर होतात ते कनेक्ट करतात की भगवद्गीता 2.22 तातूंत तसले ट्रान्समायग्रेशन म्हळ्यार एक ड्रेस सोडून कृष्ण सांगतात की एक ड्रेस तशी आम्ही एक शरीर सोडून एक ड्रेस काढून अनेक ड्रेस आम्ही घालून घेतात तशीच असणे एक शरीर सोडून आम्ही अनेक शरीराक वतात म्हण कृष्णा तातूंत सांगतात ताजे बगे आम्ही श्रील प्रभुपाद एक्सपांड करता सांगता की हे आम्ही शरीर कसा चेंज करतात आमगे अटॅचमेंट आमगेले मोह हे भौतिक जगताक मोह असणे ताजे निमती आम्ही अडकून पडलो डिझायर टू लॉर्ड ओव्हर मागीर हेजे निमती असणे आम्ही आमगेला इच्छा उरता आम्ही भौतिक जगताकच न्ही जगतागतान असणे आपणाले छाप जो आपणाला कसं म्हणतात आपणाला एक लॉर्डशिप दाखवचे कसने आम्ही
आम्ही अनडिझायरेबल सर्कमस्टन्सेस दाखवतात. एक पण आम्ही डेमिगॉड जाऊन जन्मातात, एक पण आम्ही मनुष्य जाऊन जन्मातात, एक पण आम्ही राक्षस जाऊन जन्मातात, पक्षी, किडी कंचे कस मेळलेले शरीराक होतात आम्ही कसला एक आमगेले रॉंग डिझायर्स आणि ती आम्ही अनडिझायरेबल मस्त व्यातने सगळे आम्ही अनबॉक्सचे पडतो. सो हे सगळे एक असोसिएट करलाय का हे सगळे आम्ही हे प्रकृती आणि आमचे जीवात्मा हे सगळे एक बाइंडिंग हे कसं 3 मोड्स सगळे हे गुण असणे सगळे तत्वांत असून मिश्रण जाऊन असेल असा. सो हेजे निमती असणे आमकां आम्ही हे अर्थ घेऊ की हे आम्ही केनवरीक हे भौतिक जगतांत आसात त्यांवरीक आम्ही गुणाचे प्रभावांत उरतात. हे गुणाचे प्रभावांत भायर येवप म्हळ्यार एक वे आसा ते एक रीती आसा जो एक हे कृष्णा कॉन्शियसनेस ताजे निमती आम्ही हे तीनू गुणाचे वयर वचून एक दिव्य जलेल गुण जो विशुद्ध सत्व म्हणून एक मोड्स जो गुणांत वचून आम्ही पावतात. हे आम्ही कृष्णा कॉन्शियस जावचे जाल्यार जावचे कसे म्हणून विचारले ते केन्ना आम्ही एक हियरिंग फ्रॉम अथॉरिटी सोर्स अथॉरिटी एक भागवतान क्लिअरली सांगला एक आम्ही रेग्युलरली आयकोका श्रीमद भागवतम आणि आउट ऑफ कम्प्लीट फेथ आणि अटेंटिव्हनेस रेग्युलरली कम्प्लीट फेथ अटेंटिव्हनेस आयकोका आणि कोणाकडेच्यान आयकोका अथॉरिटी सोर्सेस कोण गुरु परंपरा फॉलो करता आयला कोण आपणाल गुरु उत्तर आयकला शास्त्राक आणि साधू कसने मॅचिंग जावन आपणाल इंद्रियर कंट्रोल कर नसले गुरु कडेचे नसले तसले गुरु कडेच्यान आयकुका आणि फेथफुल जावन अटेंटिव्ह जावन आयकुका हे दोन थिंग कंटिन्युअसली उरल्यार आमी क्लिन्झिंग स्टार्ट जाता. सो बेस्ट एक्झाम्पल आम्ही भगवद्गीतान सांगितलं अर्जुन कृष्णा डायरेक्ट कृष्णाला तागेले नशीब बरें आशिल्लें की डायरेक्ट म्हळ्यार तागेले पुण्य इतलो हो डिवोटी आशिल्लो की अर्जुना की डायरेक्ट कृष्णा कडेच्यान आयकुचें इतलें मेळ्ळें तागेलें नशीब आशिल्लें. आणि हे पदे पदे आम्ही रेग्युलरली आयकत रावल्यार आमगेले चेतो दर्पण म्हळ्यार आमगेले ते मळ जन्म जन्माकडेच्यान आशिल्ले आमगेले मळ असणे ते हे जगताचेर हांवें रूल करता जावं म्हाका हे प्रॉपर्टी जेवका हे जेवका ते जेवका म्हाका पावर जेवका ते सगळे आमगेले ते इच्छ सान जाता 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 आमगेले अनेक इच्छ होड जाता भौतिकचेन वचून आध्यात्मिक जगतांत असणी आम्ही कशी मुखार येत कृष्णाला कसे सर्वंट जावन राबेत कृष्णाला दास कसे जावन राबेत हे आमकां ग्रॅज्युअली आमगेले हे आम्ही पदे पदे कृष्णा बगे आयकोन गुरु कडेच्यान आयकल्यार हे आमकां एक बेनिफिट म्हणून सांगता. आणि शिलप्रभुपादान हांगा प्रपटान सांगला की कशी एक कृष्णा कॉन्शियस बगे कोण तरी असोसिएशन विथ सुप्रीम लॉर्ड सुप्रीम पर्सनॅलिटी म्हळ्यार कृष्णा बगे सांगता नसने जो कृष्णा डिवोटी जो कृष्णा बगे आम्ही कोण सांगतात तांगे बरो आम्ही तांगे संग दवन घेतल्यार आम्ही प्रपोर्शनेटली म्हळ्यार कितले आमी संग दवरतात कितले आमी अटेंटिव्ह उरतात कितले आमी अलर्ट उरतात फेथफुल उरतात ताजे प्रकार तितले इक्वल टू तितले प्रपोर्शनांत असणे आमकां इटर्नल ब्लिस म्हळ्यार तितले आमकां सुखाचे अनुभव जाता आध्यात्मिक सुखाचे अनुभव जाता. उपदृष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वर परमात्मेति चाप्युक्तो देहिस्मिन् पुरुषः परः. Yet in the another body, yet in this body, there is another, a transcendental enjoyer who is the Lord, the supreme proprietor who exists as the overseer and permitter, and who is known as the supreme soul. So known as super soul. So हांगा आम्ही पहिलीचे 2 श्लोकांत आम्ही कसले अर्थ सांगितले फर्स्ट 2 श्लोकांत प्रकृती आणि सेकंड फर्स्ट पुरुषासने आम्ही जीवात्मा आता हे श्लोकांत कृष्ण सुपर सोल जो परमात्मा बघे सांगता असा तो सेकंड पुरुष 2 पुरुषांतून एक शरीरान 2 पुरुष असं. सो म्हळ्यार पुरुष म्हळ्यार बेसिकली एन्जॉयर हे कॉन्टेक्स्टान उलोवचे म्हळ्यार एन्जॉय म्हळ्यार हे शरीराचे एन्जॉयमेंटा खातीर जन्म म्हळ्यार
पर्पज तागे सो आणि हे आता ह्याच्या ಬಗ್ಗೆ सांग म्हणारच नाही युजली मोनिस्ट अद्वैत लोक असणे ते लोक सांगतात की शरीर एक कृष्ण आणि आम्ही एकच म्हणून सांगतात जो भगवंत आणि आम्ही एकच म्हणून सांगतात आमगे हातून दोन ते सुपर सोल म्हणजे डिफरन्स ना म्हणून सांगतात जाल्यार हांगा कृष्ण हे सांगतात परमात्माचे बगे सांगूनच न्ही हे हेचे बगे नेगेशन करतात नेगेशन रेफ्युटेशन करतात की परमात्मा म्हणजे असा आणि परमात्मा आणि आत्मा विंगड म्हण हांगा कृष्ण एक्सक्लुसिव्हली सांगतात पर म्हळ्यार तांचे दिव्य जगत आत्मा म्हळ्यार परमात्मा म्हळ्यार परमात्मा नाव सॉरी कृष्णाला नाव परमात्मा आत्मा नाही आत्मा म्हळ्यार जीवात्मा आमगेले असणे जीव असणे तांकां जीवात्मा म्हणतात जाल्यार कृष्ण असणे परमात्मा आसा रोल ऑफ हांगा आम्ही एक इंडिव्हिज्युअल सोल जो एक जीवात्मा तागेले एन्जॉयमेंट एक शरीरावर एक मात्र होता जाल्यार असणे सुपर सोल जो परमात्मा असणे ते तो सन्नावर एक सन असा आणि 4-5 पूर्ती गावाक तो हे दिवेत उजवाड दिवेत तशीच न्ही सो परमात्मा एक परमात्मा सगळे लोकांना हृदयात वचून रावला आणि ही जो ओव्हरऑल परमिटर जो तो ही वर्क्स एज ही इज म्हणत तो मागच्यांचे लायनान उपदष्टा हनुमंताच म्हळ्यार तो ओव्हरसियर करता विटनेस करता आणि परमिट करता ओव्हरसी करता जो आणि भोगता सुप्रीम एन्जॉय म्हळ्यार तो सगळे कडे पळयता सगळे कडे ताका दृष्टी असा तो हा की ना म्हण परमिट आम्ही हे कर्म करला मेळत की ना ते सगळे परमिशन दिवचे वरी ताणीचे आणि तो सगळे जगताचे सगळे ह्याचे भोगता तोच जगताचे हे आम्ही हांगा कृष्ण आपण जेवण सांगला आणि ताजे निमती हे परमात्मा तागेले हात आणि पाय सगळे कडे हे ऍक्च्युअल आम्ही योचना करता की सुपर सोल जो परमात्मा आहे तो ऍक्च्युअल भोगता तो मेंटेनर तो हे जगताचे पूर्ती जगत मेंटेन आणि आम्ही जीवात्मा असणे भोगता आमका मेंटेन करचे पडता सो हांगा हे आम्ही अर्थ की कृष्णा आम्ही ऍज अ फ्रेंड ऍज अ स्नेहित जाऊ ऍज अ वेल विशर म्हणतात तसे ताजे नंतर आमगे बरोबर आमगे लिव्हिंग ऍज अ लिव्हिंग एंटिटी इज बरो एव्हरी टाइम राबता आणि सँक्शन इज प्रेझेंट तो आमगे सगळे डिझायर सगळे इच्छे कितले वाईट उरू बरे उरू आमकां गाईड करता करता आमकां ट्राय करता आमकां स्पिरिच्युअलिटी आमगेले वापस आमगेले जगताक आमकां वापस स्पिरिच्युअल धामाक घेवन वचपाक आमकां ट्राय करता उरता आणि तो ऍज अ फ्रेंड आमगे बरो खंयचे नर्क उरू स्वर्ग उरू सगळे कडेन आमगे बरो येता हे कृष्णाले आमगेले हे कसले कृष्णा असे आमगे बरोच न्ही इटर्नली म्हळ्यार हे आतांचे न्ही केन्नाच्यान कृष्णा आसा केन्नाच्यान आमी आसा तेन्नाच्यान आमगे बरो कृष्ण आसा न्ही आमगे बरोच आसा एज अ फ्रेंड कशी सूर्य किरण सगळे कडे आसा पळय तशी आमगे बरो कृष्णा सगळे कडे एज अ परमात्मा सगळे कडे आमगे काही वता सगळे कडे आसा आणि आम्ही कृष्णाले मार्जिनल म्हळ्यार तटस्थ शक्ती जालेल्या कसने आमकां कृष्णा इंडिपेंडेंटली ऍक्ट करचे कसं आमकां आमगे बाय डिफॉल्ट आमगे ते एक गुण जाता की कृष्णाले डॉमिनन्स आम्ही कृष्णाक सोडून असणे आम्ही इंडिपेंडेंटली जिवसूचे आमगे एक इच्छे जाऊ टेंडन्सी म्हळ्यार एक बाय आपण जेवन एक नेचर येता की आम्ही कृष्णाक सोडून रावचे इतले ते इंडिपेंडन्स एक कशी म्हळ्यार अमेरिका केन्ना फ्रीडम जालके तेन्ना एक बायल मनीस फ्रीडम मेळ्ळी तशी न्ही फ्री अमेरिका म्हणून असणे चलता असणे एक बायल मनीस असणे रोड क्रॉस करता शिरके रोड क्रॉस करता असणे गाडी येत असं सगळे
ते एक रोड हगूर कशी कशी स्पीड मेळत ते स्पीडर आरामशे क्रॉस करतो. त्यांनाच ते सगळं विचारतात की कसला तुका कसला कशी करतोस तू म्हणून विचारत ना. अमेरिका फ्री झाला फ्री झाला तर ते आमकां अर्जान तशी असणे आमकां कृष्णान दिलेले पावर्स आमकां अर्जान झाला. आम्ही मिसयूज करत असतात ते इंडिपेंडन्स ते फ्रीडम ते कशी ते बायल मनुष्य असणे ते फ्रीडम वेस्ट करत असते जो मिसयूज करत असते तशीच असणी कृष्णांवरी आमकां दिलेले ते एक पावर असा एक हे पावर दिलेलं कसं आहे का आम्ही एक स्पिरिच्युअलिटी वापस वचूं म्हणून जाल्यार आम्ही भौतिक जगात ते जगताक एन्जॉय करचे आम्ही व्यर्थ करतो. कृष्ण आमगेल केन्ना वेल विशर म्हणून केन्ना आमगेल बरेच योजने करता कितले आम्ही कितले म्हापशेन आमगेले कृष्णा कडेच्यान तोंड करू तर कृष्ण आमगेल केन्ना आमगेले हात सोडून दिना. ओके कृष्णा केन्ना आमकां भगवत गीता थ्रू जो भितरच्यान परमात्मान जावन गायड करता उरता आमकां भितरच्यान आवाज येता उरता हे सगळे रॉंग आसा प्लीज म्हाजे कडेन टर्न जा म्हण भितरच्यान आवाज येता उरता. आनी भायर गुरु निमती जो डिवोटीचा निमती भगवत गीता थ्रू आमकां कृष्णा सांगता आसा की प्लीज टर्न जा मागे लेगी हांव तुका वेट करता आसा मागे लेगी इच्छा दवन घे तू गेले म्हण वे करता. सो कशी एक बरे एक इंटेलिजंट जो बुद्धिवंत ऍक्च्युअल बुद्धिवंत लिटरली नाही ऍक्च्युअल बुद्धिवंत झालेले मनुष्य कशी ते अपॉर्च्युनिटी यूज करता कृष्णाल गायडन्साक अर्थ करून घेता आणि कशी भौतिक जगताचे आशे जो डॉमिनन्साचे डिझायर सोडून असणे स्पिरिच्युअल वर्ल्डाक असणे कृष्णा सेवा करचे कसणे इटर्नल सेवा करचे पडतं. सो आम्ही हे जे निमते अर्थ केन लोक विचारतात की हे कशी अर्थ करून घेवत की हे कृष्णान सांगलेले गायडन्स भितरचे हृदयाचे न्हूचे आवाज मनाचे आवाज नाही कृष्णाले आवाज म्हणून कशी आम्ही अर्थ करून घेवत म्हणून युजली हे एक डाऊट उरता. तेन्ना आम्ही अर्थ करून घेऊ की कशी एक म्युझिशियन मृदंग वाजयता म्हणून हगूर आणि एक डान्सर आणि एक मृदंग वाजयताले एक मनुष्य असणे दोघू लोकांना एक ताल मेल उरतात ता म्हणत तशी ती ता म्हणतात हगूर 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 विथ प्रॅक्टिस ते दोघू लोकांना होंदी गेले मागीर तिका ती बायल मनुष्य असणे बीट्सा प्रकार डान्स करचे स्टार्ट करता हगूर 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 बीट्स मिस जाता आणि अकस्मात ताणी मिस करला हांगा म्हळ्यार ताकोचत की म्हळ्यार दोघू लोकांक खोंदावणीके असे जाता. सिमिलरली आम्ही कशी गुरुले शास्त्राले भगवत गीता आम्ही डेली बुक रिडिंग जे प्रसाद खावचे जे असोसिएशन राबून आणि चॅन्टिंग करून हे सगळे रीतीन आम्ही पदे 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 केला आमकां अर्चत की हे मनाचे आवाज आणि हे कृष्णाचे आवाज मनाचे आवाज केन्ना भौतिक जगताक एन्जॉय करचे तुमकां प्रेरणा करता उरता. कृष्णाला आवाज भौतिक जगत सोडून असणे आम्ही स्पिरिच्युअल जगताक कडे मोड कसले तोंड करचे असणे आमकां गायडन्स देता. या एवं वेति पुरुषं प्रकृतिं च गुणैः सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयो अभिजायते. One who understands this philosophy concerning material nature, the living entity, and the interaction of the modes of nature is sure to attain liberation. He will not take birth here again, regardless of his present position. हे कोणाक हे प्रकृती बगे आणि जीवात्मा बगे आणि हे कशी भौतिक जगत चलता गुणा निमती म्हण हे अर्थ करून घेतले जेव्हा रिअलायझेशन जाते तांकां ते तसले लोक असणे हे जगतांत असणे आणि जन्म घेवचे कसणे जन्म घेवचे इच्छे करनात आणि ती भौतिक जगताकडे स्ट्रॉंगली वच्चे ट्राय करतात सॉरी स्पिरिच्युअल जगताक असणे कडे वच्चे जाऊन मोक्षाकडे आपल्या दारी स्टार्ट करतात. हे हातूंत असणे एक हे जे वर्सांत असणे एक संबंधित ज्ञाना ಬಗ್ಗೆ सांगला कशी नॉलेज म्हणजे ऍक्च्युअल नॉलेज कसले जो ऍक्च्युअल ज्ञान म्हणत असणे ज्ञान म्हणत कसले म्हळ्यार स्पिरिच्युअल ज्ञान
तातूंत न्ही संबंध ज्ञान म्हणतात. संबंध म्हळ्यार कृष्ण आणि हांव कोण, कृष्ण आणि म्हागे संबंध कसले आसा, हे संबंध अर्थ करून घेतले लोक न्ही आपणाली हे जगताचे आशे सोडनस न्ही आपणा जगतले आपणाले स्पिरिच्युअल जगत जो आध्यात्मिक जगता कडेन वापस वच्चे कस न्ही दारी प्रयत्न करतात. हे नॉलेज मटेरियल जगत प्रकृती कसले पुरुष कोण हे सगळे नॉलेज अर्थ करून घेतले हे कसले वन ऑफ द रिझन कसले आम्ही कशी हे जगतान हे भौतिक जगतान फसला म्हणस न्ही आमकां अर्चवका म्हणस न्ही हे नॉलेजाचे पर्पज म्हणत आमी मागीर आता आमी हारचले की आमी हांगा फसला आनी कस करचे नेक्स्ट करचे गुरु साधू आणि शास्त्रा निमती न्ही आमगे प्रयत्न आणि हेजे निमती आमगे पर्सनल प्रयत्न म्हळ्यार आमगे स्व इच्छेन न्ही आमगे 100% एवरी टाइम घालन न्ही गुरु साधू शास्त्र बरो हेंगे बरो आमगेले टाइम जो हेंका सेवे आणि शास्त्र सगळे करन आमी सेवे करन गुरुले तांगे निमती ध्यान सॉरी नॉलेज सगळे घेवन न्ही आमी आमगे पर्सनल प्रयत्न निमती आमी मुखार वचयतो आणि कृष्णा कॉन्शियस जो कृष्णा कॉन्शियस म्हळ्यार न्ही कृष्णा बगे रात्र दीस योचने करचे तितलेच सगळे बगे योचने करचे तगे बगे ताका सेवे करचे तगेले म्हळ्यार आपणा आमगे जीवन तगे निमती कशी आमी स्ट्रॉंग डिझायर उरतले आमगेले की आमी कशी हे भौतिक जगतान कसली कन एन्जॉय करका तशी स्ट्रॉंग डिझायर कशी कन कृष्णाक सेवे करका ते कृष्णा कॉन्शियसनेस आणि हे एक निमिषाचे नाही हे पदे 24/7 आमगेले मातन उरका हेच चलता उरका दॅट इज कृष्णा कॉन्शियसनेस जो कृष्णा भावनामृत म्हणजे सांगितलं आणि हे भगवद्गीता कशी कृष्णान सांगला पे तशी अर्थ करून घेवचे आमगे बेनिफिट्स ज्ञानेनात्मानि पश्यन्ति केचित् आत्मना अन्ये शंकेन योगेन कर्म योगेन चापरे. Some perceive the super soul within themselves through meditation, others through the cultivation of knowledge, and still others through working without fruitive desires. So hanga Shila Krishna nasni हंगा कृष्णा हंगा ज्ञान योगाचे जो कर्म योगा आणि सांख्य योगाकडे चिनू दारी असा म्हण आमकां सांगून दिता सर. कृष्णा हांगा दोन तरेचे प्रभुपाद हांगा दोन तरेचे दोन कॅटेगरीचे भौतिक जगतांचे जीवा जो बद्ध जीव म्हणे सांग बद्ध जीवाक बगे सांगतात. एक जे कृष्णा बगे असणे जो स्पिरिच्युअल आध्यात्मिक जीवनान ते पूर्ती भरवसेच की तांगेल कन्विन्स जाला तांगेल मनान की कृष्णा आसा आणि जो एक आमकां सोडून हे भौतिक जगत सोडून न्ही एक शाश्वत जले जगत आसा आणि तेजे कडेन वच्चे ती लोक दारी म्हळ्यार तांगेले फुल प्रयत्न घालतात तसले लोक आसात. इंट्रोस्पेक्टिव्ह डिवोटीज म्हळ्यार ज्ञान योग अशे ते लोक मागीर फिलॉसॉफर्स जो कर्मयोग म्हळ्यार काम करन निष्काम कर्मयोग म्हळ्यार काम करन त्याचे फल इच्छे करनाशे लोक असले सगळे लोक न्ही तांगेल स्पिरिच्युअल लायफ एक तांगेल प्रयत्न जो तांगेले तांकां चान्स मेळ्ळ्यारच न्ही ती कृष्णा कडेन वचून पावतात जो तांगेल डेस्टिनेशन उरता तांगेले वचून पावतात. जो दुसरे कॅटेगरीचे लोक आसात न्ही ते एथिस्ट म्हळ्यार कृष्णानंतून भरवसे नाशे लोक एग्नोस्टिक म्हळ्यार कृष्ण असके ना तांगेल फिलॉसॉफी इतली तांगेल स्ट्रॉंग ना की अस्वण म्हणून सांगचे जाणा ना म्हणून सांगते स्पेक्टिक तांगेल भावनात्मक लोक सुरतात की कृष्णा असल्यार तांकां आज दिसता कृष्णा आसा फाल्यां दिसता कृष्णा ना. सो डिपेंडिंग ऑन देर तांगेल कशी तांकां मन दिसता पळय ताजे प्रकार ते तोडलो करतात. तांगेल्यांतून ते स्पिरिच्युअल येना कस म्हणटा स्पिरिच्युअल लायफा जो आध्यात्मिकांतून न्ही भरवसे ना तांकां ही आध्यात्मिक जगत आसा हांव थंय वचका जो आध्यात्मिक म्हणजे एक पात आसा हे जगतात हे जगत सोड विंगड जगत आसा ते तांकां रियलायझेशन जालना उरता. सो तांकां दोग लोक मोनिझम बी सेम मोनिझम म्हळ्यार एक इल्युजन
की आव आणि भगवंत एकच म्हणजे एक इल्युजन आहे, एक भ्रमा निमती असत नाही ती लोक एक तातूंत अडकून रबडे उरतात ती भगवंताकच नाही समर्पण करणार कृष्ण प्रभुपाद हांग सांगतात की हे सगळे म्हळ्यार फेथफुल सगळे स्ट्रॉंग फेथफुल इन स्पिरिच्युअल लाईफ म्हणजे आध्यात्मिक जगतांत न्ही आपणाले 100% दितल्यान तो ताजी भरवसी दवरतल्यान न्ही भक्ती योगाचे जे भक्ताज आसात न्ही ती लोक न्ही बेस्ट आशिल्ल्यान बेस्ट तांकां गोत आसा कृष्णा कोण आसा परमात्मा कोण आसा हांव कोण आसा आनी हे मॅटेरियल नेचर कशी आसा हांगाच्यान कशी भायर पडका गुरुले हात धरून ती लोक भायर पडतात जाल्यार सांख्य अनेक तरह के लोक उरतात फेथफुल अंतून सांख्य फिलॉसॉफी लोक सांख्य फिलॉसॉफी लोक असतात न्ही तांकां ती कशी करतात एनालायज 24 एलिमेंट्स ते एनालिटिकली अर्थ करून घेतात तांकां इमोशन्स जो तांगेले एक विंगड तराचे तांगेले अंडरस्टँडिंग उरता जाल्यार तांगे ती प्रयत्न करतात हे जगताचे बगे अर्थ करून हे 24 एलिमेंट्स अर्थ करून घेतात की अर्थ आसा वॉटर आसा मागीर एअर आसा मागीर इतर आणि फायर हे आसा म्हण मागीर न्ही नॉलेज एक्वायरिंग सेन्सेस कर्मेंद्रिय सॉरी ज्ञानेंद्रिय तातूंत न्ही आयज इयर्स नोज माउथ अँड स्किन हेजे निमती हे मागीर नेक्स्ट न्ही ज्ञानेंद्रिय ताजे नेमते सॉरी ज्ञानेंद्रिय जाल्ले मी सांगलेले सॉरी ज्ञानेंद्रिय न्ही मागीर 24 फर्स्ट कर्मेंद्रिय जाले कर्मेंद्रिय मागीर ज्ञानेंद्रिय मागीर ओके 20 एलिमेंट्स आसात मागीर नेक्स्ट वर्किंग कर्मेंद्रियांत न्ही आमगेले माउथ जो मागीर लेग्स मागीर हँड्स आणि इयर्स आणि आमगेले रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आणि रिप्रोडक्शन इव्हॅक्युएशन सिस्टम आसा मागीर न्ही मन बुद्धी आणि अहंकार आणि ताजे नंतर न्ही आमी प्रधान हे सगळे ते लोक अनालायज करतात हेजे नंतर तांकां खारतात की ते हे सगळ्याकिंत उच्च आसात हेजेकिंत वयर ती आसात हे सगळे हे जस्ट अ मटेरियल ते डिफरंट आसात म्हण ते अर्थ करून घेतात आणि ताजे नंतर ते अर्थ करून घेतात ती 25th एलिमेंट ते सोल एज अ सोल आणि हेजे आमगेकिंत व्हड आसा म्हण तांकां अर्थ जाता हगूर की 26th एलिमेंट जो कृष्णा म्हण ते अर्थ जाता हे कृष्णा असले लोक न्ही फायनली कृष्णा कॉन्शियसाक घेवन हगूर तांगेल दारी तांगेल मुखार हाडून घेतात मागीर न्ही आणि नेक्स्ट आसा कर्मयोगी निष्काम कर्मयोगी ते लोक न्ही तांगेले प्रयत्नान फुल तांगेल घालतात आणि तांगेले कसले इच्छा उरना वापस तांकां कसले फ्रूट मेळू ना म्हणू तांगेले ड्युटीफुल उरता तसले लोकांक न्ही कृष्णाक ती ड्युटी करचे मस्ती दितात तांकां अर्थ हे नॉलेज ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळे की ती कृष्णा कॉन्शियस जाऊ कृष्णा भावनामृता बगी ह्याले बगे अर्थ करून घेवचे ती तांकां मस्ती इझी जातात हे प्रोग्रेस करचे कृष्णा कॉन्शियस म्हण कृष्णा श्री प्रभुपाद सांगतात लास्ट वर्स है अन्ये त्वम् एवम् अज्ञानता श्रुत्वा एभ्य उपासते तेऽपि चातीतारति एव मृत्युं श्रुति परायणः. Again, there are those who, although not conversant in spiritual knowledge, begin to worship the Supreme Person upon hearing about him from others, because of their tendency to hear from authorities and those who are transiting to the path of birth and death. So हे वर्सान न्ही श्री प्रभुपाद सांगतात की कशी आमकां मॉडर्न सोसायटीन आमगेली मॉडर्न सोसायटीन आमकां भगवद्गीता स्कुलान सांगून दिनात कोणूच सांगून दिनात सांगल्यार ताजे निमती एक अर्थ कोण आपणाक न्ही हांव नास्तीक आसा म्हण सांगतात तांकां एक्चुअली नॉलेज ना स्पिरिच्युअलिटी बगे कस तरी नॉलेज येवन हे नॉलेज रॉंग म्हण सांगल्यार न्ही तांकां आमी अर्थ घेऊ की नास्तीक आसात हे नॉलेजा बगे ते स्पिरिच्युअलिटी बगे नॉलेजच ना ती कंच बेसिसार ते सांगतात की ते रॉंग म्हणून
ते आम्ही तसले लोक कसले ऍक्च्युअली हे क्वेश्चन विचारतात तू कसलं गोत आसा तुका भगवद्गीता ಬಗ್ಗೆ जो तुमका कसलं गोत आसा नॉलेजा ಬಗ್ಗೆ की तुम्ही हे कृष्णाना जो भगवंताना जो एक हायर पॉवर ना म्हण सांगतात न्ही कसलं गोत आसा तुमका ते नॉलेजा ಬಗ್ಗೆ की तेच्या ಬಗ್ಗೆ आम्ही रिफ्यूट करेत मागीर एग्नोस्टिक्स तांगेल फिलॉसॉफी इतली तांगेल वीक फिलॉसॉफी उरती तांकां गोतना की कृष्णा आसकी ना म्हणून तशीच असले सगळे नो नॉलेज असले सोसायटीन आम्ही आसात असले सोसायटीन असणे एक कॉमन मॅन जो कोणाकडे कोणाला मन बरे जो एक गुड सोल असणे तांकां एक चान्स आसा भगवंताकडे वचचे जी ऍडव्हान्स ऑफ हियरिंग म्हणजे आम्ही एक श्रवणान एक कानाची एक कानांत आम्ही एक भक्ता निमती एक आयकल्यार कृष्णा कोण आसा कृष्णा कितलो सुंदर आसा कृष्णा ಬಗ್ಗೆ तागेल धाम कितले आसा तो कितला प्रीत करता हे सगळे एक सांगतल भक्ता लेगी आम्ही पदे पदे आयकल्यार न्ही आमकां आमगेले कितले क्वालिफिकेशन फुरो आमकां आमी कसलेय करक म्हणा कितले जगतान कसले आमी गरीब जावं रिच जावं कसले खंयचे आमी कसले सिच्युएशनान धरू हे आमगेले एक उरक की आमगे कृष्णा ಬಗ್ಗೆ आमी इन्फॉर्मेशन आमगे कानान पडले आम्ही ताजेकिंत आमगे गोड क्वालिफिकेशन ना आणि ते क्वालिफिकेशन चैतन्य महाप्रभू सांगतात ताजेकिंत हो इम्पॉर्टंटली श्रवणा ಬಗ್ಗೆ न्ही मस्त एक्झॅक्टली कसले म्हणजे स्ट्रेस करून सांगतात की हे मस्त गोड बेनिफिट हियरिंग आणि ऑथॉरिटी आम्ही कृष्णा स्पेशली कृष्णा कॉन्शियस केन्ना आम्ही चॅन्ट करतात न्ही आम्ही हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे आम्ही कृष्णाक वेलकम करतात कशी वेलकम करतात आपण आम्ही डोर जाल्यार कानान ते वेलकम करतात कृष्णा हरे कृष्णा म्हणटाना आम्ही कानांत आम्ही ऐकून कृष्णा ऑलरेडी आमगे जिबेचे आमगे जीभ आमी कानान सगळे कडे आमगे सगळे इंद्रिया थ्रू आमकां आमी परसीव करेत आणि ही कृष्ण लॉर्ड चैतन्य महाप्रभून सांगला की आमगे आम्ही हे जे भौतिक जगताचे नसणे आध्यात्मिक जगत वच्चे साध्य आसा केन्ना केन्ना आम्ही हे नाक्कशील प्रयत्न कंच नाक स्पेक्युलेटिव्ह म्हळ्यार म्हाका अशी दिसता देव अशी असुरत एकले म्हणतात म्हाका दिसता म्हागे प्रकार अशीच चलता मागेल संबंध देवा बरोबर इतलेच आसा म्हळ्यार एक नमुने तांकां गुरु आणि शास्त्र आणि जो भगवान देवाल ಬಗ್ಗೆ तांकां चड प्रयत्न करचे ना प्रयत्न करला बरे रॉंग वेच्यान प्रयत्न करचे हे दोनू आमी सोडून दिवका आणि कोण ऍक्च्युअल भगवंता खातीर भगवंतान हे शरीराचे सुख आणि पदे पदे मेळना आमकां केन्ना मेळना पण आमी यूज करून घेवन न्ही एक निष्ठा जावन न्ही एक कृष्णाले सर्वंट जो दास जालेले न्ही तांगेले आमी दासानुदास जो दास जावन न्ही तांगेले संघ सहवासांत राबल्यार न्ही आमी संघांत राबल्यार आमी मुखार येवं हेजेचेन जस्ट बरे श्रवण करल्यार आमी कृष्णा ಬಗ್ಗೆ भागवत गीता भागवतम हे सगळे श्रवण करल्यारच न्ही तितले करला पुरो आमी कृष्ण हे आमी आमगेले भौतिक जगताचे नसणे आध्यात्मिक जगताक वरी कसने आमगेले जे तो प्रयाण असणे स्टार्ट ऑटोमॅटिकली मी स्टार्ट करला म्हणसर आणि हे फॉर शुअर आम्ही कृष्णाकडे वचून पळयना कन्क्लूज जाला फुल संक्षिप्तान सांगचे म्हळ्यारच न्ही आम्ही एक प्युअर डिवोटी म्हळ्यार एक शुद्ध भक्ताले न्ही आम्ही सवास करनस न्ही तांणी सांगले तांगे कडेच्यान सांगू ऐकून तांगेल ती सांगल्यावर आम्ही फुटस्टेप्स आम्ही हे कर कसले फुटस्टेप्स आम्ही फॉलो कर आम्ही हे केले हगूर आम्ही शुद्ध आम्ही नॉर्मल भक्तीचे न्ही शुद्ध भक्तीकडे आम्ही आमगे प्रयत्न स्टार्ट करेन हे पूर्ती श्लोक 7 श्लोकाचे आम्ही संक्षिप्त टेक अवे म्हणजे समरायझेशन करणार प्रकृती असा आम्ही 2 पुरुषा ಬಗ್ಗೆ अर्थ घेतले जीवा और क्षेत्रज्ञ जो आणि प्रकृती ಬಗ್ಗೆ म्हणजे क्षेत्र ಬಗ್ಗೆ अर्थ घेऊनच न्ही कशी हे भौतिक जगत न्ही हे जगत हे जे निमती हे चेंजेस हे पदे पदे असणे चेंज जाता आणि त्याचे इफेक्ट्स मिळतात आणि लिव्हिंग एंटिटी हे प्रकृती मटेरियल नेचर जो प्रकृतीक अट्रॅक्ट झालेला कसने पदे पदे हे चेंजेस बरोबर ते एक्सपिरियन्स करनच न्ही दुःख आणि सुखांचे दुःख आणि सुखाचे सायकलांत उरतात आणि त्याच्या निमित्त आम्ही अनेक प्रकृती आणि एक पुरुषा ಬಗ್ಗೆ अर्थ घेतला आणि नेक्स्ट अनेक पुरुष हे शरीरान जो आमगे बरोबर परमात्मान जावन आसा तो आमगेले
वेल विशर, ऑलवेज वेल विशर. तो आमगेली बरो कंचे बॉडी, आम्ही कंचे बॉडी घेतल्यार तो आमगे बरो येता आणि तो भोगता, तोच भोगता तो तो आमगे वर फायनाईट एन्जॉयर न्ही, तो ओव्हरऑल एन्जॉयर आसा. तो ओव्हरसी करता, परमिट करता, आम्ही करता की ना सँक्शन वरी तोच करता आणि सगळ्या गजाचे एन्जॉयर तो आसा, सगळे पळोवन घेतात. तो ऍक्च्युअली तो ही इज अ परम पुरुष, ही इज अ परमात्मा. अँड नेक्स्ट हे सगळे अंडरस्टँड करून घेतले की कोण प्रकृती कसले, पुरुषा कसले, ते सगळे कशी हे भौतिक जगतान अर्थ करून घेतले लोक असणे, तांक हे ऍक्च्युअल अर्थ करून घेतले लोक असणे, हे भौतिक जगताचे आशे आणि लॉर्ड ते जगतान रूल करचे सगळे आशे सोडून देऊन असणे आपणा मोक्षाकडे मुखार येतात. आणि नेक्स्ट ज्ञान योगाचे विंगड कडेचे आम्ही मोक्षाकडे दारी करेत, ते ज्ञान योगा, ते मागीर अष्टांग योगा, अष्टांग योग जो आम्ही सांख्य योग म्हणून अष्टांग योगा आणि कर्म योगा, हे सगळे थ्रू असणे आम्ही कृष्णाकडे वच्चे एक बिगिनिंग म्हणत, हे आम्ही स्टार्ट करणे. आणि हे सगळे आम्ही जालना जाल्यार असणे व्हेरी इजी वे म्हणार असणे, एक डिवोटी, प्युअर डिवोटी धरचे आसा, तागे सेवे करचे आसा, तागे बघे कृष्णा बघे तागे कडे आयकोचे आसा. इतले करल्यार असणे आम्ही हे जन्म मृत्यूचे सायकलाच्यान भायर पडत. ते सांगून हांव हे म्हाका दिलेले ऑपॉर्च्युनिटी हांवें संपर्कता. आणि मागेले ते 24 एलिमेंट्स सांगचे हे जाल्यार तुडगास आसा. हांव जस्ट एक संक्षिप्तान सांगता. आमगेर एक सांख्य योगांत शिला प्रभुपादान ते परपटान ते एक्सप्लेन करला म्हण सांगता. महाभूताज आसात, 5 महाभूताज आसात आणि 5 तन्मात्राज आसात आणि 5 कर्मेंद्रिया आणि 5 ज्ञानेंद्रिय आसात आणि मन, बुद्धी, अहंकार आणि प्रधान आसा. आणि हे सोल नसणे आमगे स्पिरिट सोल आसात आणि हे सुपर सोल. हे थ्रू हे सांख्य योगाचे संक्षिप्त झालेले एक वर्णन आसा. सॉरी मागेले जाल्यार कसले चूक जाल्यार म्हाका क्षमे करात आणि म्हाका हे ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक खूप धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू माताजी. ಧನ್ಯವಾದ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಐದು ದಿವಸ ಆಮಿ 13ನೇ ಅಧ್ಯಾಯ ಶ್ಲೋಕ 20-26 प्रकृती, पुरुष आणि कॉन्शियसनेस कसाने म्हणून आम्ही शिकलो त्याची पूर्ण प्रेममयी माताजी आमका सांगून दिलं असं. लास्टाक त्यांनी समरी सांगली की कसन हे श्लोकाचा अर्थ आम्ही कसन हे क्लास आमचं शिकले म्हणून. प्रकृतीमुळे कोण, पुरुषामुळे कोण, जीवीमुळे कोण. पुरुषामुळे देवोत्तम परम पुरुष सुपर एन्जॉयर आम्ही पुरा जीवी जाऊन असते आम्ही तगले देवोत्तम परम पुरुष सच्चिदानंद रूप आम्ही तगले विभिन्न अंश शिकले. आमचे हे मेटेरियल वर्ल्ड पेटेल ताणे आम्ही कसं करतो आमगे एक स्वातंत्र्य फ्रीडम आम्ही मिसयूज करणे आमक मना कष्टता तशी आम्ही आमगे लाईफ लीड करतो. आम्ही आमगेला तशी पुरुष कोण गोतना आमक क्षेत्र म्हणे गोतना क्षेत्रज्ञ गोतना. आम्ही 84 लक्ष योनींतू हे मानव जन्म दुर्लभ हे घेतले. एक कारांतील ड्रायव्हर खंयचे कार चलवीत तशी आमक देवान कसं केलंय हे एक बॉडी दवरले मनुष्य जन्म दिला. आम्ही आमगेल कर्म अनुसार हे जन्म सोड आणि खंयचे जन्माक चान्सेस आसा सुणी जावीत मज्ज जावीत खंयचे एक जन्माक आम्ही वचित. हे कसे तसेच कन्फ्युजन कसं नाही आम्ही हे वर्ल्डातून लिबरेशन कशी पावित हे मोक्ष कशी घेवीत मळी हे भगवंताले तर प्रकृती पुरुष सगळे स्थान कसं नसा ते अर्थ करून घेतलेली आम्ही जनन मरणाचे
चक्र तुकोन भायर येता हक्क खंयचे मार्ग आसा म्हणल्यार 5 नमूने मार्ग दिता भगवंत एक ऑप्शन आमकां जाय तितले ऑप्शन दिले ज्ञान मार्ग दिले ध्यान मार्ग दिले कर्म मार्ग दिले योग मार्ग हे खंयचेय चारांक खंयचे यूज करीत हे पुरा कष्ट आसा अर्जुनाला सांगले हे पुरा कष्ट म्हणून ताका कन्फ्युजन दिता हे पुरा ना म्हाका तितली ज्ञान ना म्हाका तितली करची शक्ती ना म्हणल्यार श्रवण करीत आम्ही एक भगवंताले नाम जप ते श्रवण करचे निमित्तारी हे जनन मरण संसाराचे चक्र तुकून भायर येवीत म्हणून सांगिल्लें आसा हे श्री चैतन्य महाप्रभू आमकां एक वरदान दिल्लें आसा एक कलियुगाक हे हरिनाम संकीर्तनेची चांग हरे नामेव केवलम म्हणून ताकाची जल तितले हे नाम जप करून हे जनन मरण चक्राचे भायर येवीत म्हणून सांगिल्लें आसा धन्यवाद प्रेम पूर्ण प्रेममय माताजीक सकळांक धन्यवाद हरे कृष्ण